बेळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्र एकीकरण समितीचा पराभव झालाय. दुसरीकडे भाजपला यश मिळाल्यानं महाराष्ट्रात विजयाचा आनंद व्यक्त केला जातोय. असं असतानाच शिवसेनेकडून मात्र टीका करण्यात आली आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी यासंदर्भात बोलताना महाराष्ट्रातील भाजपवर परखड शब्दांमध्ये टीका केली होती. बेळगावमध्ये मराठी माणूस हरल्याबद्दल तुम्ही पेढे वाटताय, लाज नाही वाटत तुम्हाला? असा सवालच संजय राऊत यांनी भाजपला केला होता. दरम्यान राज्याचे विधानसभा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलताना संजय राऊतांना प्रत्युत्तर देत जोरदार टीका केली आहे. मी संजय राऊतांच्या या वक्तव्याच्या संदर्भात एवढंच बोलू इच्छितो, बेळगावमध्ये मराठी माणसाचा पराभव झालेला नाही, कारण मराठी माणूस पराभूतच होऊ शकत नाही. बेळगावमध्ये संजय राऊतांच्या अहंकाराचा पराभव झालेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये 15 जास्त मराठी लोक आहेत, त्यामुळे मराठी माणसाचा पराभव आणि एखाद्या पक्षाचा पराभव या दोन गोष्टी सारख्या असू शकत नाही. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24. इप्सार कॉलेज ऑफ कॉमर्स अँड सायन्स कर्जत मध्ये व्यावसायिक क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. BBI, BMS, BSCIT या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक वर्ष 2021-22 या कालावधीसाठी प्रवेश प्रक्रिया दिनांक 15 सप्टेंबर 2021 चालू आहे. तरी थोडाही वेळ न दवडता या संधीचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 7506436965 किंवा 9323739213.